थंड, रिफ्रेशिंग आणि मस्त असं उन्हाळ्याची चाहूल लागताच होळीसाठी खास बनवली जाते थंडाई. त्याच्यासाठी इथे घेणार आहे काजू, बदाम, पिस्ता, मगजबी, बडीशोप, खसखस, वेलची, मिरे आणि खडीसाखर. तुम्ही मोठीवाली खडीसाखर पण घेऊ शकता. हे सगळं मिक्स करायचं आहे. याच्यात घालायचं आहे गुलाबाच्या पाकळ्या, थोडं केशर हातावर चोळून त्याच्यात घालणार आहे. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे झालं थंडाईचं मिश्रण. याला जर लगेच वापरणार असू तर पाण्यात भिजत ठेवायचं आहे साधारण तासभर आणि मग ह्याला वाटून घ्यायचं आहे. आणि जर हे तुम्ही नंतर वापरण्यासाठी बनवत असाल प्रीमिक्स म्हणून, तर याला मिक्सरला कोरडंच बारीक करून घ्यायचं आहे. पल्स मोडवर याला बारीक करायचं आहे, म्हणजे काजू बदाम हे आपलं तेल सोडत नाहीत आणि पावडर मोकळी मोकळी होते. हे आपलं थंडाई प्रीमिक्स बनून तयार आहे. हे प्रीमिक्स तुम्ही खिरीला फ्लेवर देण्यासाठी पण वापरू शकता. याला तुम्ही एअरटाईट काचेच्या बरणीत स्टोअर करू शकता. आता इथे मी बनवणार आहे थंडाई मिल्क. त्याच्यासाठी इथे मी 3 मोठे चमचे थंडाई प्रीमिक्स घेतला आहे. त्याच्यात घातलं आहे दूध आणि याला चांगलं मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहे. याच्यात साखरेचं प्रमाण कमी आहे. तुम्हाला साखर जास्ती लागत असेल, गोड लागत असेल तर तुम्ही ते साखर घालू शकता. आता याला असं गाळून घ्यायचं आहे. मी कापडात गाळलं आहे, तुम्ही गाळणीनी पण गाळून घेऊ शकता. मस्त थंडगार बर्फ घालून एन्जॉय करा. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. थँक्यू.